नमस्कार, मी डॉक्टर सोमनाथ माने, प्रमुख शास्त्रज्ञ देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्र, महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत कृषी महाविद्यालय पुणे येथे महाराष्ट्र शासनाने 2020 पासून देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्र हा प्रकल्प चालू केलेला आहे। त्या अंतर्गत भारतामधील दुधासाठी प्रसिद्ध असलेल्या ज्या गायी आहेत त्यामध्ये सहवाल, गीर, राठी, थारपारकर, रेड शिंदे तसेच आपल्या पश्चिम महाराष्ट्रातली प्रसिद्ध असलेली महाराष्ट्राची शान खिल्लार गाई याचा आम्ही तुलनात्मक अभ्यास महाराष्ट्राच्या वातावरणामध्ये करत आहोत। महाराष्ट्राच्या सर्वसाधारण गायी बघितल्या तर ओढ प्रकारामधल्या आहेत किंवा दुहेरी प्रकारामधल्या आहेत। महाराष्ट्रातलं दूध वाढवण्यासाठी, देशी गायींचं दूध वाढवण्यासाठी आपल्याला ह्या गायींचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहे। आणि हे बदलते वातावरण अंशमुक्त किंवा विषमुक्त दूध उत्पादनासाठी, ऑर्गॅनिक दूध उत्पादनासाठी आपल्याला देशी गायींचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहे। त्या दृष्टीने देशातील पहिलं आपण हे असं संशोधन केंद्र चालू केलेलं आहे की देशातील ज्या दुधाच्या गायी आहेत त्यांचा तुलनात्मक अभ्यास आपण विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावर त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या बांधावरती करण्याचा प्रयत्न आपण ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून करतो। आणि सांगायला आम्हाला खूप अभिमान वाटतो की देशातील पहिली शासकीय गो परिक्रमा आम्ही ह्या आमच्या संशोधन केंद्रामध्ये उभा केलेली आहे। त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील मुख्य ज्या 6 गायी आहेत आणि भारतातील दुधासाठी प्रसिद्ध असलेल्या ज्या 5 गायी आहेत अशा 11 गायींची आम्ही गो परिक्रमा या संशोधन केंद्रावरती केलेली आहे।